भाई नेरकर यांनी माझ्या लग्नाचा बहुमान करण्यासाठी लग्नाचा बसलाय. भाई नेरकरांच्या भागात पारितोषिकाचा आदरपूर्वक क्राईम ब्रांच मुंबई सन्माननीय तुळसकर यांनी माझ्या लग्नाचा बहुमान करण्यासाठी बसलाय. सन्माननीय तुळसकरांचे आभार मानून मला रसाकार नाट्य मंडळाच्या वतीनं पारितोषिकाचा आदरपूर्वक आता इकडं माझ्या जवळ येऊ नका. कसं नव्हे आता पुढचं जे घडवायचं आहे तयार झाला की तत्पर झाला. शब्द तुमच्या मुखामध्ये मैत्रीची भगामिती देण्यासाठी आपण तत्पर ठरला. पण सर्व यंत्रावर माझा विश्वास नाही आहे. जगापूर्वी तुम्ही उभे राहिलो याच्यासाठी वचनाच्या वाणीनं मैत्रीचा हात हाती द्यावा. मला थोडीशी जबाबदारी आणि ती जबाबदारी तिकडे न सांगता
Thank